अरे नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आजपासून मी पुढले काही दिवस नुसत्या साध्या ज्या भाज्या असतात, मग त्याच्यामध्ये मेथी आहे, लाल माठ आहे, त्याच्यानंतर आता नुकताच छान कांद्याची पात हिरवीगार आलेली आहे, अशा वेगवेगळ्या भाज्यांचा सपाटा लावणार आहे। सगळ्यात पहिले मला आवडणारी पण आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर दाखवली नाही अशी सिमला मिरचीची एक वेगळी भाजी आपण पाहू। चला सुरुवात करू। आणि सगळ्यात पहिले आपल्याला ही सिमला मिरची जी आहे ती अशी वरून चिरून घ्यायची आणि त्याचा मधला भाग जो आहे तो असा काढून घ्यायचा। हे पाहिजे आणि याचं झाकणही पाहिजे आपल्याला, हे आपण तयार करून घेऊ। आता गंमत अशी असते की सिमला मिरचीबरोबर कॉम्बिनेशनला काय जातं हे तुम्हाला ठरवायला पाहिजे। कोणी बटाटा वापरतात, म्हणजे बटाट्याची सुकी भाजी तयार करून ती त्याच्यात वापरतात। मी पनीर भुर्जी करून ती वापरून पाहिली। आणि खरं कॉम्बिनेशन जे आहे सिमला मिरचीचं कॉम्बिनेशन बेसनाबरोबर आहे, म्हणजे आपला झुणका असतो ना तशा टाईपचा मसाला तयार करायचा आणि ते वापरायचं। तर तो मसाला मी तयार करतो आहे आणि तो यामध्ये भरून मग नंतर ती सिमला मिरची जी आहे ती आपल्याला वाफवून घ्यायची। तेल, मोहरी, त्यामध्ये बारीक ठेचलेलं लसूण, याला छान परतून घ्यायचं। आणि नंतर यामध्ये तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, आमचूर पावडर, कसुरी मेथी, हे सगळं एकत्र करायचं व्यवस्थित। आणि हे मसाले घातल्यानंतर गॅस आपण बंद केला। नंतर यात मीठ, थोडी कोथिंबीर। आता ही प्रक्रिया सगळी गॅस बंद करून करतो आहे मी, एवढं लक्षात ठेवा, म्हणजे मसाला आपला जळणार नाही। आणि हे भांडं जे आहे हे सुद्धा छान हेवी बॉटमचं असं भांडं असल्यामुळे स्वयंपाक तयार करणं सोपं पडतं। चण्याच्या डाळीचं पीठ, थोडी साखर आणि आता परत मी गॅस सुरू केला आहे अगदी मंद आचेवर। बेसन छान खमंग सुवास येईस्तोवर भाजून घ्यायचं आपल्याला। आणि नंतर यात गरम पाणी आपल्याला घालायचं आहे। गरम पाणी, थोडक्यात हे झुणक्यासारखं आपण तयार करून घेतलं। याला छान कोरडं करायचं। बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि नंतर याला स्प्रेड करून थोडंसं थंड करूया। नंतर हा मसाला जो आहे तो असा भरायचा। आणि ह्याला असं टूथपिकनी बंद करून टाकायचं। यानंतर पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं।
आणि मंद आचेवर याला पहिले आपण हलकेच शेकून घेऊ आणि मग थोडंसं वाफवून घेऊ. आता तुम्हाला असं वाटत असेल की याच्यामध्ये आपण हळद नाही घातली, जिरं नाही घातलं, मोहरी नाही घातली. याचं कारण असं की हळद, मोहरी, जिरं जर आपण आत्ता घातलं असतं तर ते जळलं असतं. कारण आपली सिमला मिरची दूर ठेवलेली, जास्त मोकळा भाग जो तेलाचा आहे, मग त्याच्याबरोबर ते जळेल. हळद घालायचीच आहे. सगळ्यात शेवटी हे सगळं शिजलं की आपण लगेच हळद घालू. आणि ही भरली सिमला मिरची आपली तयार आहे. सगळ्यात शेवटी थोडासा रंग याला आपण हळद घालू. गॅस बंद. गॅस बंद आणि कोथिंबीर. आणि याची गंमत अशी आहे की या गरम गरमच खायला हव्या. थंड झाली तर मजा येणार नाही. तर अशी ही भरलेली सिमला मिरची तुम्ही नुसती खाऊ शकता. म्हणजे मी तर नुसतीच खातो, भाताबरोबर, पोळीबरोबर, कशी खा. पण करा मात्र नक्की. एक भाजीचा वेगळा प्रकार आपल्याला चाखायला मिळतो. पाहत राहा मास्टर रेसिपीज. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं. करणार. करा. चला, थँक्यू.